सुमारे 7.5 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सर्वोच्च न्यायालयाने सशर्त परवानगी दिल्यानंतर बैलगाडा शर्यतींना सुरुवात झाली आहे। तालुक्यात यापूर्वी काही बैलगाडा शर्यती पार पडल्या आहेत व बैलगाडा शर्यती होत आहेत। या बैलगाडा शर्यतींमध्ये सगळ्यात महत्त्वाची कामगिरी बजावतात ते ह्या बैलगाडा शर्यतींचे अनाउन्सर आणि या बैलगाडा शर्यतींमधून ह्या अनाउन्सर मंडळीला काही अर्थजन्य होत असतं। आपल्यासोबत आहेत या बैलगाडा शर्यतींमध्ये अनाउन्स करणारे साहेबराव आढळराव। आपण त्यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहोत। साहेबराव, काय सांगाल? बैलगाडा शर्यती 7 वर्ष बंद होत्या, आता बैलगाडी सुरू झालेल्या आहेत। 7 वर्षाचा काळ कसा गेला? अतिशय सर्वांच्याच बाबतीमध्ये अतिशय खडतर काळ गेलेला आहे आणि जशा बैलगाड्यावरती बंदी आली तसे मग बैलगाडा मालक असतील, अनाउन्सर मंडळी असतील, व्यावसायिक मंडळी असतील, पूर्णपणे अडचणीमध्ये आली होती। आणि जशी यात्रा सुप्रीम कोर्टाच्या सशर्त परवानगीनंतर चालू झाल्याच्या नंतर जो आनंद आज त्यांच्या संपूर्ण चेहऱ्यावरती दिसतोय, सर्वांच्या बैलगाडा मालक असतील, व्यावसायिक असतील किंवा अनाउन्सर मंडळी असतील, खूप आनंदी आज या ठिकाणी दिसतात। बैलगाडा शर्यती सुरू झालेल्या आहेत। तालुक्यामध्ये 3 ते 4 बैलगाडा शर्यती पार पडलेल्या आहेत। त्यात तुम्ही अनाउन्सरमधून सहभागी झाला आहात। बैलगाडा शर्यतीचं अनाउन्सर मंडळीचं अर्थकारण कसं असतं? शर्यतीमध्ये अनाउन्सर मंडळीला किती पैसे भेटतात, काय सांगाल? कसं असतं, बैलगाडा मालक आम्हाला बक्षीस या रूपानं देतात आणि जे गाव यात्रेचे नियोजन करत असतं ते गावसुद्धा आम्हाला निमंत्रित करून आम्हाला मानधन रूपाने आम्हाला पाकिट देत असतं। बैलगाडा शर्यती सुरू झालेल्या आहेत, तुमचं कमाईचं साधन सुरू झालेलं आहे। या पुढील काळात बैलगाडा शर्यती होणार आहेत, तुम्ही याबाबत समाधानी आहात का? खूप अतिशय आनंदी आहोत। एवढे आनंदी आहोत की 7 वर्षाचा काळ कोणाच्याही वाट्याला येऊ नये अशा प्रकारचा काळ होता आणि त्या काळामधून आम्ही पूर्णपणे सुप्रीम कोर्टाच्या सर्वांच्या सहकार्यानं या शर्यतीला परवानगी मिळाली, म्हणून आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत। बैलगाडा शर्यती पार पडतात, साधारणपणे जर मोठी बैलगाडा शर्यत असेल तर एका अनाउन्सरला किती वाटणी पडते? इनामाची आणि गावची मानधन आणि इनाम किती वाटणी पडते, काय सांगाल? तसं जर पाहिलं तर एका यात्रेमध्ये 5-6 हजार रुपये आपल्याला वाटणी पडते। बैलगाडा शर्यतीमध्ये अनाउन्सर म्हणून काम करताना आवाज हा खरडा आणि खूप मोठा लागतो आणि अगदी 2-2 मिनटाला बैलगाडा शर्यत पुकारावं लागते। दिवसभर पूर्ण वेळ मोठ्या आवाजात माईकवरती बोलावं लागतं। हे करत असताना घशाचा काही वेगळा तुम्ही व्यायाम करता का? काही औषधं खाता का? घशासाठी तुम्हाला त्रास होत नाही का? हे तसं जर पाहिलं तर हे ईश्वरी देणगी आहे, ही सगळ्यांनाच मिळते असं नाही आहे, पण ज्यांना मिळाली मग ज्याचा चांगला आवाज असेल त्याला कुठल्याही प्रकारचं औषध दवा वगैरे घ्यायची आवश्यकता भासत नाही। यात्रा झाल्यावर त्रास होत नाही का कशाला? अजिबात नाही। 12 तास आम्ही एक यात्रा, जर यात्रा दाट असतील तर एका अनाउन्सरला एक यात्रा पार करावी लागते आणि ही आज झाली का दुसऱ्या दिवशी दुसरी असते। चैत्र महिन्यामध्ये हा मोसम चालू होईल आपल्याला दिसेल, परंतु कुठल्याही प्रकारे आवाजावरती परिणाम होत नाही। हा गॅप पडला, आता मला 7 वर्ष गॅप होता, माझ्या लांडेवाडी गावामध्ये मला त्रास झाला, पण त्याच्यानंतर 1-2 यात्रा झाल्या, आता कुठल्याही प्रकारचा त्रास मला राहिलेला नाही। धन्यवाद। आपण बैलगाडा यात्रेचे जे अनाउन्सर आहेत त्यांचे जो आनंद आहे बैलगाडा शर्यती चालू झाल्यामुळं तो साहेबराव आढळराव पाटील यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे। लोकविश्व न्यूजसाठी सचिन तोडकर, निगोटवाडी, मंचर।